पेप्सी पेप्सी वो बाय अरे छेड़िया है गीत रे काम करते गीतो काम करते बरे अरे आधी हे गीत रे नो केल्या गीत नो गीतो साडा गीत मोठा तूच सांग आता हेसको नोडम दुरो कत रे बा गीत रे तू माशी गीत बिझ्या का गीतो काम केता बाको तू के केले तू किती हाव तोय आता बाजारा वयता पद्योरा भी तो माय तो तेज पयली सगळे उदक आनी सगळे वर भाशेन दोन सगळे क्लीन कर बरे भाई आकू तो नो कित्या गेला पद्योरा भी तो जापा जाय बरे चल आयता पान क्लीन करू आय साहेबा हेणा नी हे कितक्या रे चड्या पेप्सी चड्या ओ बाय अरे चड्या अरे तू सापोर मारे ये सगळे कित केल रे ते काही ना मरे काचे अरे बाय तू आणि कित रे तू मग सगळे निवड कोर म्हणा कित केले बाय कित चोरी तू मग सगळे निवड कोर म्हणा ते वाज ब्याखलो ते सगळे कर शांती धाय मुई धाय ते पावले मुई रे पाय ते पाय तू कांते पुतो के शेमडे